निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प। 12.5 एकरात होतोय प्रकल्प। स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी। वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प। वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प। प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण। प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81। पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 400 पारचा संकल्प केलाय। भारत विकसित देश बनवण्यासाठी, आत्मनिर्भर भारतसाठी नरेंद्र मोदी हॅट्रिक करणार आहेत। 400 पार करताना रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार त्यात असावा, यासाठी आवाहन उमेदवार नारायण राणेंनी केलंय। तर 2.5 लाखांपेक्षा अधिकच्या मताधिक्यानं निवडून येणार असल्याचा विश्वास नारायण राणेंनी व्यक्त केलाय। मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही। पाहतोय आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला। हे तुमचा प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले। आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही। प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे। माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल। बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री यांनी मोदींच्या काही घोषणा इथे केल्या। इथलं 400 पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा या जिंकणार। कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा, यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा। माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार, या 400 मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा, यासाठी मला असू देत, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5च्या 5 झाले तरी मला हरकत नाही। पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो। सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब, या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे। त्या ठिकाणी आले आणि आलेत नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।